बुलढाणा शहरातील बहुप्रतीक्षित छत्रपती शिवाजी महाराजांचं 51 फूट उंच असं भव्य स्मारक, या स्मारकाच्या शेवटची परवानगी जी जिल्हाधिकाऱ्यांची होती त्या सर्व परवानग्या कालच्या बैठकीमध्ये या ठिकाणी मिळाल्या आणि आता पुतळा बसवण्याचे सर्वच्या सर्व मार्ग या ठिकाणी मोकळे झालेत आणि 22 तारखेला या जयस्तव संगम चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम देखील आज सकाळी 10:30 वाजता ठरलेला आहे आणि त्याचीच तयारी म्हणून आता ही सर्व जागा सवान करणे, ही भिंत तोडणे, झाडे काढणे, इलेक्ट्रिशियन सगळं शिफ्ट करणे हे या कामाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. 22 तारखेला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन होऊन त्या दिवशी या पुतळ्याच्या स्मारकाच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर 1 मे या महाराष्ट्र दिनी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा या पुतळ्याचं आगमन या बुलढाणा शहरात होणार आहे आणि 14 मे पर्यंत संभाजीराजांच्या जन्मदिवसाच्या दिवशीपर्यंत हा पुतळा या ठिकाणी उभारला जाणार आहे आणि त्या तयारीला सर्वच शिवस्मारक समिती, शिवभक्त आणि सर्व या ठिकाणी लागलेले आहेत. नागरिकांनी या चांगल्या पवित्र कार्याला सढळ हाताने मदत करावी, शिवभक्तांनी मदत करावी. आपल्या कल्पनेतलं, आपल्या स्वप्नातलं शिवस्मारक जे महाराष्ट्रामध्ये आजच्या तारखेमध्ये नंबर 1 असेल ते या ठिकाणी साकारलं जाते. त्यासाठी आपण सर्वच जण या स्मारकाच्या प्रतीक्षेत आहात, ते पक्की प्रतीक्षा आता जवळपास संपत येणार आहे आणि मग सर्वांनी या स्मारकाकरता जवळपास 2 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. आपापल्या परीने आपण आपल्या शिवरायांच्या पुतळ्याकरता मदत करावी असं आवाहन देखील मी या ठिकाणी करतो.